काल पनीर भुर्जी केली म्हणून मनस्वी नाराज झाली. म्हटलं आज तिच्या आवडीचे डोसे करूया. डोसे करण्यासाठी उडदाची डाळ आणि तांदूळ काल दुपारी मी भिजत घातला आणि रात्री दळून घेतलं. दळून घेतल्यानंतर छानपैकी त्याच्यामध्ये मीठ टाकलं. सोडा टाकला नाही कारण सकाळी नंतर मस्त आथा त्याचा वर येतो, फुगून येतो. आणि डोसा करण्यासाठी ते मी आमच्या रोजचाच लोखंडी तवा घेतला चपात्यांचा, त्याच्यावर पण छान उमटतात डोसे. माझ्याकडे डोस्याचा तवा नव्हता, ह्याच्यावरच केला. आणि आधी तेल लावायचं, तेल लावून घेतल्यानंतर मग खाली चिटकत नाही आणि छानपैकी डोसा आपला होतो. इथे बटाट्याची भाजीसुद्धा केलेली आहे. मनस्वीला बटाट्याची भाजी खूप आवडते आणि खोबऱ्याची चटणी आवडते. छानपैकी बटाट्याची भाजी खोबऱ्याची चटणी केली. मनस्वी खुश. शेवटी काय हो, लेकरं खुश तर आपण खुश, तेही नाराज तर आपण नाराज. त्यामुळे मग म्हटलं जाऊ दे, हिच्या आवडीचं केलं. आणि आहोंचा पण इथे डबा छानपैकी भरला. छान चपात्या केल्या गरम गरम, आखा मोड आलेले आखा मसूरची भाजी केली, वरण भात केलं आणि त्यांचासुद्धा डबा पॅक करून दिला. घरातले सगळे खुश तर आपण खुश. आणि मेन म्हणजे मूल घरात खुश असणं म्हणजे आपण पण सुद्धा खुश होतो. चला मग तुम्ही पण खुश व्हा आणि छान छान सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये.